सप्तकभर महाराष्ट्रात बंडाचे राजकारण चल्ले। त्या उपरांत शिवसेनेचो मुखेली उद्धव ठाकरे शेवटाक मुख्यमंत्री पदावेल्यान देवलो। ताणे आपल्या विधान परिषद वांगडी पदाचो राजीनामो दिला। जाल्यार भाजपांत देवेंद्र फडणवीसाच्या फुडारपणा खाला नवे सरकार तयार करपाची तयारी चल्ल्या। शिवसेनेचो बंडखोर आमदार एकनाथ शिंदे आनी ताचे टिमीचो तांकां सांगात मेळपाचो आसा। महाराष्ट्राचो राज्यपाल भगतसिंग कोश्यारीन बहुमत सिद्ध करपाक विधानसभा आपयली। ह्या फाटभुंयेर एकनाथ शिंदे आनी ताचे 39 बंडखोर आमदार गोंयांत पावले। उद्धव ठाकरेच्या गटान ह्या निर्णया आड सुप्रीम कोर्टान आव्हान दिलें, पूण ताची मागणी भारत आयजच बहुमत सिद्ध करात असो आदेश दिलो। ते उपरांत अस्तमतो मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मिडियाच्या माध्यमांतल्यान लोकांकडेन उलयलो आनी राजीनामो दिता अशें जाहीर केलें। त्या आदी ठाकरेन कॅबिनेट बसका घेतली आनी बसकेत औरंगाबादाचें नांव संभाजीनगर, उस्मानाबादाचें धाराशिव नांव करप आणि नवी मुंबई विमानतळाक डी.बी. पाटीलाचे नाव दवरपाचें थारायलां। लोकशाहीचा पाळणा हलतोय, नवीन लोकशाही जन्माला येते, त्याचा पाळणा हलतोय। तर त्यांची जी काही सगळी नातेमंडळी आहेत, पोलीस दलातील म्हणजे केंद्रीय राखीव दल असेल, मिलिटरी असेल, पॅरामिलिटरी फोर्स असेल, आणखीन सुद्धा आजूबाजूच्या देशातनं काही सैन्यबैन्य आणणार असतील तर आणू द्या, कारण जल्लोषात झाला पाहिजे लोकशाहीचा जन्म। लोकशाहीचा पाळणा हलताना जल्लोष झाला पाहिजे, सगळे कसे कुटुंबीय एकत्र पाहिजेत। तर कोणी शिवसैनिकांच्या रस्त्यात येऊ नये। आणि मी त्यांना सांगतोय की तुमच्या मार्गामध्ये कोणी येणार नाही, तुम्ही या आणि घ्या शपथ। उद्या फ्लोअर टेस्ट आहे, काय होणार? महाविकास आघाडीकडे, शिवसेनेकडे किती आमदार आहेत, मग भाजपाकडे किती आहेत, आणखीन किती आहेत? कशाला ही डोकी फक्त मोजण्यासाठीच वापरायची का कामासाठी वापरायची? हे एक लोकशाहीचं दुर्दैव आहे की या लोकशाहीमध्ये फक्त डोक्याचा वापर हा मोजण्यासाठी होतो, कोणाकडे किती बहुमत आहे, कोणाकडे किती संख्या आहे। देशात ठिकठिकाणी दंगली झाल्या, जातीय दंगली झाल्या, पण महाराष्ट्रामध्ये दंगली झाल्या नाहीत। ह्याचं कारण केवळ आणि केवळ तुम्ही समजदार माझी महाराष्ट्रातली जनता। आपण अगदी सीए एनआरसीच्या वेळेला सुद्धा इतरत्र दंगली पेटल्या होत्या, महाराष्ट्रामध्ये दंगल झाली नाही। मुस्लिम बांधव सुद्धा त्याच्यामध्ये आले, होय जरूर उल्लेख केला पाहिजे, त्यांनी सुद्धा ऐकलं। मी आलोच होतो अनपेक्षितपणाने, आता जातोय अनपेक्षितपणाने। जातो म्हणजे कुठे जात नाहीये, मी इकडेच राहणार आहे। पुन्हा मी शिवसेना भवनमध्ये बसायला सुरुवात करणार आहे, पुन्हा माझ्या शिवसैनिकांना भेटायला सुरुवात करणार आहे आणि पुन्हा एकदा नवीन भरारी मारणारे सगळे जे काही तरुण तरुणी आणि माझ्या माता भगिनी आहेत त्यांना सोबत घेऊन एक नवीन शिवसेनेची वाटचाल। नवीन म्हणजे शिवसेना तीच आहे, शिवसेना आपलीच आहे। शिवसेना कधीही आपल्यापासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही। जसं मी माझ्या मुख्यमंत्री पदाचा आज राजीनामा देतोय, त्याचप्रमाणे मी माझ्या विधान परिषद सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा देतो आहे। कारण मी पुन्हा येईन असं बोललोच नव्हतो, तरी सुद्धा मी आलो होतो। जिथे मला जायचंच नव्हतं तिकडे मी गेलो होतो। आता मी आहे तो तुमचा आहे, तुमच्या सोबत आहे। परत एकदा माझ्या सोबत असलेल्या सर्व सहकाऱ्यांचं म्हणजे जे मंत्रिमंडळ आहे त्यांचं, काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार सगळे सहकारी सुद्धा जिकडे फळ दिसतात तिकडे ते पलटतात, जाऊ द्या, तो मानवी स्वभाव आहे। खास करून शासकीय यंत्रणेचं, मग ते सगळे सचिव, पोलीस यंत्रणा, कलेक्टर सगळ्यांचंच मी मनापासून ऋण व्यक्त करतो। हे सगळे चालू असताना शिवसेनेचे बंडखोर आमदार गोंय आयले, तांकां दोनापावलच्या तारांकीत हॉटेलांत व्हेले। मुख्यमंत्री प्रमोद सावंतान तांची भेटय घेतली। आयज ते मुंबय परत वचपाचे आसात। शिवसेनेचे बंडखोर आमदार वेगळो गट तयार करून भाजपाक सरकार घडोवन हाडपाक तेंको दिवपाचे आसात। फाल्यां शुक्रारा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाचो सोपूत घेतलो जाल्यार एकनाथ शिंदेच्या गळ्यांत उपमुख्यमंत्री पदाची माळ पडूं येता। जेन्ना आमदार गोंय आसले तेन्ना महाराष्ट्राचे शिवसैनीक गोंयांत येवंक फावना म्हूण पुलिसांनी शिमेर खर बंदोबस्त दवरिल्लो। की महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे, मला दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत की काल आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी राजीनामा दिलेला आहे आणि असं एक चित्र मीडियाच्या समोर उभं केलं गेलं की त्या ठिकाणी सेलिब्रेशन चालू आहे। असं कुठलंही सेलिब्रेशन माझ्याबरोबर जे आमदार आहेत, शिंदे साहेबांचा जो पूर्ण एक त्यांना समर्थन देणारे जवळजवळ 80% आमदार जे आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्यापैकी कोणीही सेलिब्रेशन केलेलं नाही।
उद्धवजी ठाकरे हे आमचे आदरणीय मुख्यमंत्री असल्यामुळे मुख्यमंत्री त्यावेळेचे आमचे आताचे नेते त्यावेळेचे सुद्धा नेते आहेत आणि अजूनही शिवसेनेमध्ये आहोत. त्यांना काढणं हा काय आमच्या या एकंदर जी काही चळवळ घडली त्याच्या मागचा हेतू नाही आहे. जे समविचारी पक्ष नव्हते आणि ज्यांच्याबरोबर ही युती झालेली होती, आघाडी झालेली होती, त्यांच्या विरोधामध्ये हे सगळं करण्यात आलेलं होतं आणि हे करत असताना त्यांचं मन दुखवावं किंवा त्यांचा अपमान व्हावा असा कुठलाही उद्देश नव्हता आणि अशा तऱ्हेचं कुठलंही सेलिब्रेशन आम्ही केलेलं नाही. मनातून झालं नसेल तर ते दुःख आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर लढत असताना आम्हाला आमच्या नेत्याबरोबर अप्रत्यक्ष का होईना लढायला लागलं, याचं दुःख आमच्या प्रत्येक आमदारांच्या मध्ये आहे. त्यांचा जो आमच्या मनामधला आदर आहे तो तसाच राहील, परंतु आम्ही सांगितलेली भूमिका ही शेवटपर्यंत न ऐकल्यामुळे हा संघर्ष निर्माण झाला. नाहीतर हा प्रश्न कधीच मिटला असता. आमचं सुरुवातीपासून गेले 1.5 वर्ष आम्ही त्यांना सांगतोय की आपले जे ओरिजिनल अलाईज आहे, आपले जे मूळ मित्रपक्ष आहेत, ज्यांना घेऊन आपण ही महाराष्ट्रातली निवडणूक लढवली, महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला मतदान दिलं, ते मतदान आपल्याला शिवसेना आणि भाजप युती म्हणूनच दिलेलं होतं आणि तो जो मूळचा विचार आहे त्याच्याबरोबर आपण राहावं ही आमची भूमिका होती. आज सुद्धा आमची ती भूमिका तशीच आहे. आमचे जे सर्व आमदार आहेत आपण बघितलेलं आहे की वेळोवेळी त्याच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला गेला. वेगवेगळी स्टेटमेंट महाराष्ट्रामध्ये काढली गेली आणि त्या ठिकाणी असं बघितलं गेलं की कुठेतरी संभ्रम या आमदारांच्या मनामध्ये निर्माण होईल. तुझ्या हाताने हलतोय आज भाई. सुद्धा तसंच चालू आहे. काही लोकांना खोट्या बातम्या दिल्या जात आहेत. अजून महाराष्ट्रात मंत्रिमंडळ स्थापन करण्याच्या संदर्भात चर्चा सुद्धा झालेल्या नाही. आता आमच्या ग्रुपची मीटिंग झाली, त्याच्यानंतर आमचे नेते आदरणीय शिंदे साहेब हे मुंबईला जायला निघालेले आहेत. त्याच्यामुळे ते अजून मुंबईला पोहोचलेले सुद्धा नाही. अशा परिस्थितीमध्ये मंत्रिमंडळामध्ये हा मंत्री असणार, मंत्रिमंडळामध्ये हा तो मंत्री नसणार, मंत्रिमंडळाची संख्या एवढी असणार वगैरे काहीही चर्चा झालेली नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की एकही आमदार हे मंत्रिपदाच्या आशेने इथं आलेला नाही आहे. कारण मुळात आमच्याकडे जे आमदार आले त्याच्यामधले 6 हे विद्यमान मंत्री होते. ते आपलं मंत्रिपद सोडून इथं आले, म्हणजे ते आपल्या तत्वासाठी इथं आले आणि त्या तत्वासाठी त्यांचं म्हणणं होतं की जो बाळासाहेबांचा विचार होता, जो हिंदुत्वाचा विचार होता आणि ज्याच्यासाठी 25 वर्षापूर्वी बाळासाहेबांनी भाजपबरोबर युती केलेली होती आणि युतीमध्ये आपण एकदा भांडलो, पुन्हा जवळ आलो, तरी पण आता पुन्हा हे मतभेद झाले. ते मुख्यमंत्री कोण असावा या कारणासाठी मतभेद झालेले होते. 2 पक्षांमध्ये असं कुठलंही वैमनस्य आलेलं नव्हतं की त्याच्यामुळे ते पक्ष वेगळे व्हावे. आज मी खरं तर संजय राऊतांच्या रोजच्या याला उत्तर देत नाही, परंतु आज अत्यंत चुकीचं असं त्यांनी विधान केलेलं आहे की पाठीमागे खंजीर खुपसला. कोणाच्या पाठीमागे खंजीर खुपसला? म्हणजे उद्या असं झालं असतं की ज्या वेळेला तुम्ही युती तोडली आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर गेला त्यावेळेला लोक तुम्हाला म्हणू शकले असते की तुम्ही खंजीर खुपसला. कारण ते जे लोकांचं मत होतं, जे जनतेचं मत होतं, ज्याच्यावर सरकार निवडून येतं ते शिवसेना आणि भाजप या युतीलाच होतं. ते कधीही नव्हतं काँग्रेसला किंवा राष्ट्रवादीला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष महाराष्ट्रामध्ये पराभूत झालेले होते, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे अशी स्टेटमेंट काढून कुठेतरी त्याच्यामधून जनतेचा संभ्रम निर्माण करायचा, जनतेमध्ये असंतोष निर्माण करायचा. सुरुवातीला त्यांनी अनेक असे भडकाऊ स्टेटमेंट काढली की ज्याच्यामुळे लोक रस्त्यावर उतरतील आणि रस्त्यावर उतरून त्याचं प्रेशर आमच्यावर येईल असं सुद्धा बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबई जा रहा हूँ, मुंबई जा रहा हूँ सर, कोणाला भेटायला सब एमएलएस नहीं गए सर. मुंबईला मी जातो आहे राज्यपाल महोदयांना भेटायला. सर सब एमएलएस नहीं गए सर. सब एमएलए यहाँ पर है और आगे बताएंगे. गोवा 365 खातीर वास्कोच्यान हिरू महाले आनी पणजेच्यान अमर चावरिया.